हरे कृष्णा क्षितिजा माताजी, मला होस्ट करता का? चुकून मी जरा लॉग आउट झाले. हाँ हाँ, ओके करते. ओके, थँक्यू. स्क्रीन दिसते सर्वांना? हो दिसते. दिसते ना? चालेल, मी आता मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आज आपण 16वा अध्याय सुरू करणार आहोत, दैवासूर संपत विभाग्यो. पण त्या अगोदर मला तुमच्याकडून हवंय की 15वा अध्याय जो होता त्यातला तुम्हाला कुठला श्लोक आवडला किंवा काय तुमचा टेक अवे पॉइंट कोणता आहे? काय आवडलं तुम्हाला? सांगू मी? हा, सांग. लिहून घेतलंय. चालेल. हरे कृष्ण. म्हणजे 15व्या अध्यायातले सगळेच श्लोक आवडले, पण 15.12 खूप महत्वाचा वाटला. यदादित्यं गतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विधि मामकम्. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे तथा अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. तर मी सायन्सची विद्यार्थिनी असल्याने सूर्याची उष्मा ही तिथे सतत होणाऱ्या न्यूक्लिअर फ्युजनमुळे असते हे मला ज्ञान होते. आणि आपल्यासारखा एक सर्वसामान्य माणूस असलेल्या शास्त्रज्ञाच्या कथनावर विश्वास होता. पण आता भगवद्गीतेचा अभ्यास सुरू केल्यावर आणि कृष्णांच्या वाणीवर पूर्ण श्रद्धा असल्याने हे समजलं की सूर्याचं तेज हे कृष्णापासून येतं, जे सर्व जगताला प्रकाशमान करतं आणि हे त्यांच्या शक्तीच्या एका ठिणगीसारखं आहे. तर भक्ती मार्गावर चालणाऱ्या व्यक्तीला सूर्याचा उदय प्रेरणा देतो आणि भोग प्राप्त करणाऱ्या व्यक्तीलाही तो कार्य करण्यास प्रेरित करतो. या जगतामध्ये जीवात्म्याच्या इच्छेनुसार त्याला एका पाठोपाठ एक भोग किंवा भक्तीला सहायता करणारे पर्याय उपलब्ध होतात. जीवाच्या कर्मानुसार जे भोग त्याला प्राप्त होणार आहे त्यासाठी करावी लागणारी कर्म सूर्याच्या प्रकाशाने आणि अग्नीच्या प्रज्वलित होण्याने गतिशील होतात. पूर्व कर्मानुसार प्राप्त असलेले भोग मिळण्यासाठी जीवात्मा प्रयास करतो आणि या प्रयासाचं नियंत्रण सूर्याद्वारे होतं. सूर्य आपल्या उदय आणि अस्ताद्वारे 3 गुणांच्यावर आधारित क्रियांचं नियमन करत असतो.
म्हणजे एकट्या सूर्याच्या प्रभावाने तिन्ही गुणातील व्यक्तींना त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याची प्रेरणा मिळते. सत्वगुणातील भक्त सूर्योदयापूर्वी उठून मंगलारती जप आदी करतात. रजोगुणातील माणसं सूर्योदय होताच नोकरी व्यवसाय इत्यादी काम करण्यास प्रेरित होतात. तर सूर्यास्ताच्या नंतर तमोगुणाच्या प्रभावाने माणसं तसे भोग करायला प्रेरित होतात. म्हणजे बद्ध जीव जो भोग करतो आहे तोही आणि भक्त जो भक्तीमध्ये कार्य करत आहे असे दोघेही त्यांच्या इच्छा प्राप्तीसाठी कृष्णांवर अवलंबून आहेत. घरी अन्न शिजवताना आपण अग्नीचा वापर करतो तर अग्नीची ही उष्मा कृष्णांपासून येते. प्रत्येक अन्न पदार्थाची विशिष्ट चव ही चंद्राच्या शीतल प्रकाशामुळे येते, जो सर्वांना आनंददायक आहे आणि जो कृष्णांच्या शक्तीचा एक भाग आहे. आपण आपल्या आई वडिलांची सेवा करतो. त्यांनी आपण लहान असताना आपली काळजी घेतली, खूप जपत आपल्याला मोठं केलं. पण जे भगवंत आपल्याला प्रत्येक क्षणी जपत आहेत त्यांचं केवढे उपकार आहेत आपल्यावर. प्रत्येक क्षणाला आपण त्यांच्यावर अवलंबून आहोत. हवा, पाणी, चंद्र, सूर्य, अन्न, भाजीपाला, फळं सगळ्यांसाठी आपण त्यांच्यावर अवलंबून आहोत. तर त्यांच्या प्रती आपलं केवढं मोठं कर्तव्य आहे. भौतिक जगात आपल्याला कोणी काही दिलं तर आपण लगेच काही ना काही स्वरूपात ते परत करतो. मग ज्याने आपल्याला इतकं काही दिलं त्याच्या प्रसन्नतेसाठी आपण किती काही केलं पाहिजे. ज्याने आपल्यासाठी काहीच केलं नाही त्याच्यासाठी कदाचित आपण काही करत नाही, पण ज्याने आपल्यासाठी सगळं केलं आहे त्याच्या प्रसन्नतेसाठी काहीच न करणं म्हणजे ही कृतज्ञता आहे. ज्याच्यावर आपण सर्वच गोष्टींसाठी आश्रित आहोत त्याच्यावर कृतज्ञता दाखवणे म्हणजे यज्ञ करणे, कृष्णांच्या प्रित्यर्थ त्यांच्या प्रसन्नतेसाठी कार्य करणे. कृष्णांना आवश्यकता नाहीये पण आपल्याला प्राप्त झालेली सुख सुविधा त्यांच्यापासून मिळालेली आहे हे जाणून प्रथम आपण त्यांना अर्पण केल्याने आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. भगवद्गीता शिकणाऱ्या प्रत्येकाने याचा विचार निश्चितच करावा. हरे कृष्ण. खूप छान. म्हणजे हा श्लोक आय ओपनर आहे की आपल्याला जे जे काय जॉग्रफीमध्ये सायन्समध्ये सांगितलंय सूर्याबद्दल ना, हो तर हो म्हणजे हो असे खूप भगवद्गीता आणि भागवतम मध्ये मधले श्लोक आय ओपनर्स आहेत की हो आपल्याला असं वाटतं की हे असं आहे किंवा आपण ते जे ज्ञान घेतो ते कुठेतरी असं अजूनही रुडिमेंटरी आहे, अजूनही त्याच्यामध्ये खूप रिसर्च होऊन ते प्रस्थापित व्हायचंय. हो हो हो. खूप म्हणजे इट छान. वॉज लाईक लर्निंग टू अनलर्न होतं की काय म्हणजे इतके हो वर्ष त्या गोष्टीवर हो विश्वास आपण ठेवून आहे ते सगळं वेगळंच आहे सत्य काहीतरी. आणि आज हो. माताजी तुम्ही जो फोटो हे पाठवलाय ना त्या रेफ्युजीजच्या किती युक्रेनियन, छान आहे ना, किती छान आहे. म्हणजे किती दे आर म्हणजे हॅव्हिंग सो काय मच फेथ. भक्ती आहे अगदी एक्झॅक्टली. की अशा म्हणजे ते कितीतरी उच्च भक्त असतील. प्रभुपाद म्हणायचे की जी लहान लहान मुलं त्यांच्या आई वडिलांना घेऊन या मंदिरात येतात, कृष्णाच्या मंदिरात लहानपणापासून त्यांची भक्ती सेवा जप चालू होतो. ते लहानपणापासून कथा ऐकतात, आई वडील नाम घेतायत ते नाम ऐकतात. तर ही जी मुलं ही ऑर्डिनरी मुलं नाही आहेत, ही वैकुंठातली मुलं आहेत. खरंय. म्हणजे वैकुंठ एवढ्या चिल्ड्रन. तर कठीण समयी एकदम पण हे फेथ जे पूर्ण आहे त्यांची हो, पीस कृष्णावरती. तर हे पीसेस देतो जेव्हा त्या माताजी ना. मुलांचं बघितलं ना, तर खरोखर मला सुद्धा वाटलं कौतुक काय आहे भक्ती आहे त्या खरंच. मुलांची. तुम्ही पण खूप छान सांगितलं क्षितिजा माताजी. हा, थँक्यू. खूपच हरे कृष्ण सुंदर. माताजी. बरं, आता आणि कोणाला काय सांगायचंय? कुठला श्लोक आवडला किंवा टेक अवे पॉइंट कुठला आहे? आणि हे जे जे तुम्हाला श्लोक आवडले ना, तुम्ही ते इधर लिहून काढा आणि ते पाठ करा. म्हणजे जे हो. आपल्याला खूप त्याचा अर्थ भावलेला आहे ना, हे श्लोक आपले पटकन पाठ होतात. हम्म. हरे कृष्ण. हो, चालेल. क्षितिजा माताजी कोणता श्लोक सांगितला माताजी? मी थोडं लेट केलं जॉईन. कुठला श्लोक? 15.12. 15.12. ओके ओके, थँक्यू थँक्यू. तुम्ही हा. क्षितिजा माताजी हे जे बोललात ना, हे त्याचा हो. फोटो पाठवा आपल्या याच्यावर. ग्रुप वरती का? हा, चालेल. हा, खूप चालेल. छान हा, बोललात. चालेल. हा, आता इतरांना सांगा काय आवडलंय. कोण सांगतंय? हरे कृष्ण माताजी. बोला. मला ना 7वा आवडला तो. ममे वांशो जीव लोके जीव हम्म, भूत सनातन मन हम्म, शिष्टानि इंद्रियाणि प्रकृती स्थानी कर्षती. हम्म, म्हणजे ह्या बद्ध जीवात म्हणजे त्यांचा अंश आहे
आणि म्हणजे इंद्रियांशी म्हणजे त्यांना इंद्रियांना हे करणं फार कठीण आहे. आणि म्हणजे हे कुठेतरी या अध्यायात असं सांगितलंय की म्हणजे तुम्ही जे म्हणजे भौतिक जगाचा जो म्हणजे जो रुजलेला असा घट्ट वृक्ष आहे त्याला तुम्ही कुठेतरी त्याच्यापासून तुम्ही तुटा म्हणजे वेगळे व्हा आणि माझ्या भक्तीमध्ये संलग्न व्हा. आणि कुठेतरी असं सांगितलं की म्हणजे त्यांचे जे ब्रह्माचे स्वरूप आहे ते किती म्हणजे प्रत्येक गोष्टीत कसं व्याप्त आहे असं हम्म. असं असं काहीतरी सांगितलं होतं. छान. हरे बरं, कृष्ण आणि माताजी. इतर? त्रिलोकी मी सांगू हो, हो. त्रिलोकी भगवद्गीता मधला जो 16वा श्लोक आहे ना, म्हणजे 16-17 ते असे कसं जोडूनच आहेत. त्याच्यामधला तो द्वामिगो पुरुषो लोके क्षर अक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थ अक्षर उच्यते. त्याच्यामध्ये जीवांचे ऍक्च्युली 2 वर्ग असतात, च्यूत आणि अच्यूत, किंवा अक्षर आणि क्षर. तर क्षर म्हणजे किंवा च्यूत हे जे जीव आहेत ते भौतिक जगामध्ये असतात आणि भौतिक तत्वांपासून बनलेले असतात ते. तर त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये जन्म, वाढ, उपस्थिती, क्षय, जनन आणि विनाश हे 6 विकार असतात त्यांच्यामध्ये. मीच आहे म्हणजे मी करता आणि मीच भोगता आहे असा तो मीपणा एक अहंभाव असतो त्याच्यामध्ये. 3 गुणांबरोबर त्याचा संघ असतो, आता रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण. या गुणांमध्ये तो बदलत जातो, पण हे 3 गुण नक्की त्याला लागू असतात. आणि मी हे शरीर आहे ही त्याला फॉल्स आयडेंटिटी ही नेहमीच असते. म्हणजे त्याच्यामुळे जो दुसरा याच्यामध्ये आहे तो आहे तो अक्षर म्हणजे मुक्त जीव असतो आणि तो आध्यात्मिक जगात असतो. त्याच्यामुळे त्याला हे जे काही या 6 विकार जे असतात जे च्यूत जीवाला असतात ते त्याला नसतात. त्याला जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे कधीच नसतं, म्हणजे कारण त्याचं शरीर आध्यात्मिक असतं. त्याच्यानंतर ते फक्त कृष्णांची सेवा करतात, कृष्णांच्या इंद्रियांची सेवा करतात. म्हणजे जे मी हे शरीर आहे हा विचार तिथे नसतो. त्यांना भौतिक इच्छा नसते आणि त्यांचं जसं हे तमोगुणामध्ये वगैरे यांचं पतन होऊ शकतं या जीवांचं, च्यूत जीवांचं, तसं अच्युत जीवांचं पतन होत नाही. ते फक्त कृष्णाचाच विचार करतात. आणि च्यूत आणि अच्युत ह्या जीवांपलीकडे जो आहे तो श्रीकृष्ण आहे, म्हणजे ज्याचं कधीही पतन होत नाही. आणि हे त्रिलोकी म्हणजे हे भगवद्गीतेमधील एक संबंध ज्ञान आहे. हे याच्यामधलं एक विशेष आहे. आणि प्रत्येक जण इथे कृष्णावरच डिपेंडंट असतो, कोणीही इंडिपेंडंट नसतो. आपल्याला जो चंद्रप्रकाश, सूर्यप्रकाश हे सगळं मिळतं. म्हणजे जसं आता क्षितिजा माताजींनी सांगितलं की सूर्यप्रकाशापासून आपल्याला ते वनस्पती अन्न तयार करतात हरितद्रव्याबरोबर, आणि चंद्रप्रकाशामध्ये आपल्याला चव येते त्या अन्नाला. तर थोडक्यामध्ये हा अन्न पुरवठा कृष्णच करत असतो. त्याच्यानंतर आपल्या शरीरामध्ये सुद्धा जो परमात्मा असतो, म्हणजे आपण शेवटी जे अन्नपचन जी क्रिया असते, जठराग्नी वगैरे जो तयार हे सगळं श्रीकृष्णाच्या कृपेमुळेच होत असतं. तर आपला जन्म, आपलं जे काही आपण करत असतो ते सगळे आपल्या ज्या काही सुख सुविधा दिलेल्या त्या सगळ्या कृष्णाने दिल्या आहेत. तर हे आपण विसरलं नाही पाहिजे. आणि आपण आणि म्हणूनच आपण त्यांना पुरुषोत्तम म्हणून ओळखतो. तर पुरुषोत्तम योग म्हणून जे आहे हा अध्याय, तर ह्याच्यामध्ये पुरुषोत्तम आपण म्हणूनच कृष्णाला म्हणतो. आणि आपण भक्तिभावाने सेवा केलीच पाहिजे त्यांची, असं मला हा आवडला हा श्लोक त्याच्यामध्ये. हरे खूप कृष्ण. छान. इतरांना कोणाला बोलायचंय की अजून तुम्हाला वेळ पाहिजे? मला उद्या वगैरे सुद्धा सांगू शकाल. हरे कृष्ण माताजी, मला 15.15 श्लोक आवडला. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिज्ञानमुपोहनञ्च वैदेश्य सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद्वेदि चाहम. हा श्लोक मला आवडला माताजी, की प्रत्येकाच्या हृदयात परमेश्वर आहे हे आपण सगळ्यांनी आणि मानायचंय. आहे आणि हे परमेश्वरानेच सांगितलेलं आहे. आणि हे सगळं वेदांमध्ये पण त्यांनी सांगून ठेवलेलं आहे. आणि मनुष्याच्या भगवंत प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित आहे आणि त्या सर्व क्रियांचे प्रेरक तेच आहेत. म्हणजे सर्व जीवांचा चालन करता पारता सर्व कर्मांचं हे परमेश्वरच आहे.
आणि शेवटी आपण या 3 गुणांच्या याच्यातून जातो आणि ईश्वर प्राप्ती होते. आणि हे वेदांचं ज्ञान, वेदांचं लक्षण, हे सगळं निरूपण त्याच्यात परमेश्वराने सांगितलेलं आहे माताजी या श्लोकामध्ये, की श्रीकृष्णाचा साक्षात्कार करण्यासाठी त्यांना जाणण्यासाठी वेद आपल्याला मार्गदर्शक आहेत. वेदांचे अंतिम ध्येय भगवंतच आहे. वेदांत सूत्रात त्यांनी ते सांगितलेलं आहे, भगवद्गीतेतही सांगितलंय. म्हणजे त्यांनी त्यांच्या अस्तित्वाची कुठे कुठे हे आहे त्याचे त्यांनी प्रमाण पण सांगून ठेवलेलं आहे माताजी, की बरोबर स्वतः आहे. तुम्ही आहे, पण तुम्हाला अभ्यासायचं असेल तर तुम्ही वेदांत सूत्रात पण 1.1.4 मध्ये पण आहे, भगवद्गीतेत आहे, वेदांत सूत्रात आहे, आणि प्रत्येक जीवात परमेश्वर आहे हे त्यांनी या श्लोकात खूप सविस्तरपणे सांगितलेलं आहे माताजी. छान. आणि कोणाला काही सांगायचं आहे? बरं, चालेल. आता मी सांगते. मला सुद्धा 7वा श्लोक आवडला, कारण आपल्याला असं समजतं की आपण त्याचे अंश आहोत, तेही सनातन आहोत. आणि आपण इकडे जे राहतो, हे जे भौतिक जग आहे, तिकडे हे नॅचरल एन्व्हायरमेंट नाहीये आपल्यासाठी. आपलं निजधाम गोलोक वृंदावन किंवा वैकुंठ आहे. हे जे आपण इकडे राहतोय हे अननॅचरल राहतोय, आणि त्याच्यामुळे एकसारखा संघर्ष चाललेला आहे. बघा, आत्म्याला काहीतरी हवंय आणि इंद्रियांना दुसरीच गोष्ट हवी आहे. हा सारखा संघर्ष चाललेला आहे, आणि आपण या संघर्षामुळे आपल्याला म्हणजे ज्ञान नसल्यामुळे हा संघर्ष चालू आहे. आणि आपण कुठेतरी एकसारखं जन्म मृत्यूच्या चक्रात अडकत जातोय. ट्रान्समायग्रेशन, स्थलांतर एका शरीरातून दुसऱ्या शरीरात होतंय. तर हे त्याचं इकडे हा श्लोक लक्षात ठेवल्यावर जाणवतं की आपण त्याचे सनातन अंश आहोत, आणि आपलं निजधाम म्हणजे गोलोक वृंदावन आहे, किंवा जिकडे कृष्ण आहे ते आपलं निजधाम आहे. आणि हे सुद्धा 15वा अध्याय मला 15वा श्लोक मला आवडला, जिकडे श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की हृदयात मी तुमच्या राहून तुम्हाला स्मृती, विस्मृती, ज्ञान देतो. म्हणजे इकडे आपल्याला कधीच आपल्या बुद्धीवर अहंकार किंवा गर्व करता नाही येणार. मी हे केलं, पण बुद्धी कोणी दिली आहे? इंद्रियांना शक्ती कोणी दिली आहे? तो देणारा तो आहे. त्याच्यामुळे हा श्लोक आपण नेहमी लक्षात घेऊन आपला जो अहंकार आहे त्या अहंकारावर आपण अहंकार छेदू शकतो. जो आपल्यामध्ये मिथ्या अहंकार आहे, मी करता आहे, तर या श्लोकाने तो जातो. आणि जे 15 मला वाटतं 12 जिकडे 15.14 जिकडे श्रीकृष्णाने सांगितले की मी जठराग्नी आहे, मी वैश्वानर आहे. म्हणजे आपल्याला खाताना सुद्धा खूप दक्षता पाळता येते, जेव्हा आपण म्हणतो की कृष्ण जठराग्नी म्हणून स्थित आहे माझ्यामध्ये. हृदयात तर स्थित आहेच, पण वैश्वानर सुद्धा त्याचं एक रूप आहे. आणि आपण जे काय खातोय ते निश्चित श्री कृष्णांना आवडेल ना. त्यांना न आवडणारी गोष्ट आपण खाऊ नये, कारण जे काय आपण खातोय ते डायरेक्टली त्यांना पोचतंय. तर हे मला 3 श्लोक आवडले. आता आपण 16वा अध्याय घेऊया. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 2-3 तास बसून भगवद्गीता ऐकता, त्या श्री राधा गोविंदांना आपण सर्वजण साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपा मूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली, त्याच्यामुळे आज त्याचा अर्थ, या श्लोकांचा जो गूढ अर्थ आहे तो आपण समजू शकतो. आणि कितीही आपण म्हटलं तरी त्यांचे ऋण आपण भरू शकणार नाही, पण त्यांच्याकडे आपण आशीर्वाद मागून ही गीता समजून घेऊ शकतो. तर
त्यांना दंडवत प्रणाम करून हे अध्ययन चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा सादर प्रणाम. आता हा अध्याय चालू करण्या अगोदर मला तुम्हाला सांगायचं की मी तुमच्या सर्वांसाठी कंठीमाळ आणलेली आहे. तर त्याचे 2 राऊंड, मोठी आहे ती, 2 राऊंड करून घालायची आहे. 3 राऊंड म्हणजे जे इनिशिएटेड असतात, ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे ते 3 घालतात. पण तुम्ही सर्वांनी किंवा मी सुद्धा 2 आपण घालायचे आहेत. तर आता तुम्हाला सर्वांना मला पाठवायचं आहे, पण आता तुमचा जो ऍड्रेस आहे तो तुम्ही ग्रुपवर टाकू शकाल का सर्वजण? अनम्यूट करून सांगा. हो माताजी. हो. टाकू शकाल ना हो. ऍड्रेस? मला वाटतं क्षितिजा माताजींना मी पुण्यालाच देईन हो चालेल, हरकत नाही. की मला तुम्हाला पोचेल ती. तिकडे नाही पाहिजे? नाही, पुण्याला द्या, मला पोचेल तिथे. चालेल. तर सर्वांनी त्यांचे ऍड्रेस द्या, म्हणजे मी पाठवीन तुम्हाला आणि ती तुम्ही घाला रोज. बरं, आता आपण हा 16वा अध्याय जो आहे याच्यामध्ये सूर आणि असुर, असुरांबद्दल सांगितलेले आहे. त्यांचे कोणकोणते गुण आहेत, काय आहेत, तर एक छोटासा रिकॅप घेऊया की 15व्या अध्यायामध्ये आपण काय काय शिकलो. आता हा जो 15वा अध्याय आहे त्याच्यामध्ये श्रीकृष्णाने आध्यात्मिक जग आणि भौतिक जग याची तुलना केली आहे आणि त्यांनी सांगितलं की हे जे आध्यात्मिक जग आहे त्याचं प्रतिबिंब जे आहे ते भौतिक जग आहे. म्हणून इकडे भौतिक जगात सगळं जे आध्यात्मिक जगात आहे तेच इकडे आहे, पण त्याला एक विकृत काय म्हणतात तसं एक इमेज, जी इन्व्हर्टेड इमेज जी आहे ती या मटेरियल वर्ल्ड मध्ये किंवा भौतिक जगात आहे. म्हणजे आध्यात्मिक जगामध्ये प्रेम आहे, भौतिक जगामध्ये प्रेम नावाची गोष्ट नाहीये. इकडे काम आहे, म्हणजे आपल्या इंद्रियांची तृप्ती जेव्हा आपल्याला मिळते तेव्हा आपण म्हणतो की अमक्या अमक्या व्यक्तीवर किंवा अमक्या अमक्या गोष्टीवर माझं प्रेम आहे. तर इकडे जे काय आध्यात्मिक जगात आहे त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट जे आहे ते या भौतिक जगात आहे. आणि मग ते जे अश्वत्थ वृक्ष आहे तर ते वृक्षाचा विस्तार कसा होतो किंवा त्याचं पालन पोषण जे आहे ते 3 गुणांमुळे आहे. मग ते झाड कसं आहे तर त्याची मुळं वर आहेत, म्हणजे झाडाचा उगम मुळापासून होतो. तर मूळ म्हणजे ब्रह्मलोक आहे आणि ब्रह्म लोकापासून हा सगळा भौतिक जगाचा विस्तार झालेला आहे. आणि मग तिकडे त्यांनी सांगितलंय की या ज्या फांद्या आहेत, ज्या वरच्या फांद्या आहेत ते म्हणजे स्वर्गलोक, महरलोक, जे उच्च ग्रह आहेत ते म्हणजे वरच्या फांद्या, आणि खालच्या फांद्या म्हणजे जिकडे नीच ग्रह आहेत किंवा जिकडे इकडे त्यांनी या वृक्षामध्ये ज्या खालच्या फांद्या आहेत तिकडे त्यांनी प्राणी दाखवलेले आहेत, अॅनिमल किंगडम. म्हणजे जिकडे अज्ञान आहे त्या सर्व खालच्या फांद्या झाल्या. आता हे जे 16वा अध्याय आणि 15वा अध्याय याचं जे कनेक्शन आहे ते म्हणजे इकडे आहे की ज्या खालच्या फांद्या आहेत तिकडे पूर्ण अज्ञान आहे. मग हे जे अज्ञान आहे
हे अम, अ, जो मानव आहे असा तो अज्ञानी झाल्यावर त्याचं कसं पतन होतं ते सर्व 16व्या अध्यायात सांगितलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर श्रीकृष्णाने सांगितलंय की तो आपलं रक्षण करतो, स्थूल शरीराचं तर रक्षण करतोच, पण सूक्ष्म शरीराचं सुद्धा तो पालन पोषण करतो. आता मग त्याच्यानंतर त्रिश्लोकी भगवद्गीता आहे. श्रीकृष्णाने सांगितलंय की 2 तऱ्हेचे जीवात्मे असतात. एक जे बद्ध असतात, म्हणजे आपण कसे असतो की आपण आपलं पतन होऊ शकतं. का पतन होऊ शकतं किंवा आपण खाली का पडू शकतो? कारण आपण श्री कृष्णाला विसरतो. आपण त्याच्या विस्मरणात आपलं जीवन घालवत असतो. आणि जे जीव मुक्त आहेत ते मात्र एकही क्षण असा जात नाही की जिकडे ते कृष्णाला विसरतात. म्हणून श्रीकृष्णाने सांगितलं हे 2 तऱ्हेचे जीव आहेत आणि या च्युत आणि अच्युत या दोघांच्याही पलीकडे मी आहे आणि या दोघांचंही रक्षण किंवा पालन मी करतो. मी त्या दोघांच्याही पलीकडे असल्यामुळे वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून मी प्रसिद्ध आहे. आणि हे या त्रिश्लोकी भगवद्गीतेमध्ये सांगितलंय. म्हणजे आपल्याला समजतं की आपला कृष्णाबरोबर काय संबंध आहे आणि कृष्ण आपलं रक्षण करतो आणि वेदांमध्ये जाणून घेण्यासारखा फक्त कृष्ण आहे. तर हा 15वा अध्याय झाला. आता हा जो 16वा अध्याय आहे, एकच मिनिट बिचारा येते. आता हा जो 16वा अध्याय आहे, आता 16व्या अध्यायामध्ये काय काय सांगितलंय आपण बघूया. पण त्या अगोदर जरा त्याची तुम्हाला मी समरी सांगते की प्रत्येक जे शरीर जीवात्म्याला मिळालेलं आहे ते का मिळालंय? कारण त्याच्या शरीराद्वारे किंवा इंद्रियाद्वारे त्याच्या वासना पूर्ण होऊ शकतात. यासाठी शरीराची रचना झालेली आहे किंवा ते शरीर त्या जीवात्म्याला मिळालेलं आहे. परंतु जे मानव शरीर आहे, ह्युमन बॉडी, हे मानव शरीर एका मर्सिडीज बेन्झ सारखं आहे. आता समजा जर जिकडे खूप दगड पडलेत, खड्डे आहेत आणि असा एखादा रस्ता आहे, तिकडे ही तुम्ही घेऊन जाल का? तुमची अशी जर मर्सिडीज बेन्झ असेल तर तिकडे जिकडे खड्डे आहेत, दगड आहेत, अशा ठिकाणी तुम्ही घेऊन नाही जाणार. तर आपली जी हे जे मानव शरीर आहे हे स्पिरिच्युअल रिअलायझेशन साठी, आत्मसाक्षात्कारासाठी आहे. समजा जर जिकडे एक रस्ता आहे, जिकडे खूप खड्डे आहेत, दगड आहेत, तिकडे एखाद्या वेळेस तुम्ही ट्रॅक्टर घेऊन जाऊ शकाल, पण ही गाडी मर्सिडीज बेन्झ घेऊन जर तिकडे गेलात तर ती खराब होईल. त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला मानव शरीर आहे तेव्हा मिळालेलं आहे, तेव्हा आपल्यावर एक खूप मोठी जबाबदारी आहे. कुठली जबाबदारी आहे? की आपली जी अलाइनमेंट आहे ती कृष्णानी जे नियम दिलेले आहेत किंवा कृष्णानी जे आपल्याला सांगितलंय की तुम्ही माझी प्राप्ती करा, त्यासाठी आहे. आणि यासाठी श्रीकृष्णानी वेद ब्रह्मदेवांना सांगितले आणि मग हे जे वेद आहेत या वेदांचं सार उपनिषद आहेत. अनेक ऋषींनी ती उपनिषद लिहून ठेवली आहे. पण आपली बुद्धी आणि आपलं 100 वर्षाच्या आयुष्य मॅक्झिमम याच्यामध्ये त्या वेदांचा सार जी उपनिषद आहेत ते आपल्याला वाचणं देखील शक्य नाही. त्याच्यामुळे
कृष्णाने आता या उपनिषदांचा सार म्हणजे काय आहे, भगवद्गीता. ही भगवद्गीता अर्जुनाला सांगितली आणि ती जी अर्जुनाला सांगितली त्याचाही अर्थ उलगडण्यासारखा नव्हता. शिल प्रभुपादांनी ती आपल्याला सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे. म्हणजे लहान बाळाला जेव्हा 6-7 महिन्याचं असतं आणि ते खायला सुरू करतं, तेव्हा त्या बाळाची आई काय करते, मिक्सर मध्ये भात जरी केला तर तो मिक्सर मधून काढते किंवा एकदम मऊ भात पेस्ट करते आणि त्याच्यामध्येच उकडलेल्या भाज्या घालते, त्या सुद्धा मॅश करते. त्याचप्रमाणे शिला प्रभुपादांनी तेच जी भगवद्गीता अर्जुनाला सांगितली ते आपल्याला जणू काही मॅश करून दिली आहे अगदी, आणि ते आपण आता ग्रहण करू शकतोय. म्हणजे हे जे तुम्हाला मानव जीवन मिळालेलं आहे, या मानव जीवनामध्ये तुमची जबाबदारी काय आहे की तुम्ही आध्यात्मिक जीवन जगा, तुम्ही कृष्ण भावना भावित जीवन जगा. आता जेव्हापासून ब्रह्मानी ही सृष्टी निर्माण केली, तेव्हा जेव्हा त्यांनी सगळे 14 लोक निर्माण केले, म्हणजे पूर्ण ब्रह्मांडात फक्त 2 तऱ्हेचे मानव असतात. कुठले असतात ते? एक असतात सूर आणि एक असतात असुर. तर सूर म्हणजे आपण असं म्हणू शकू की जे कृष्णाचे चांगले पुत्र असतात, आणि असुर म्हणजे जे खूप रिबेलियस असतात, जे खूप जे ऐकत नाहीत किंवा जे सांगितलेले नियम आहेत त्याचं पालन करत नाही, म्हणजे प्रत्येक गोष्ट जे डिसओबे करतात, ही जी लोक आहेत यांना असुर म्हटलं जातं. म्हणजे जे सूर आहेत ते कृष्णाच्या परफेक्ट अलाइनमेंट मध्ये असतात आणि राहतात, आणि जे असुर असतात ते नेहमी श्री कृष्णाच्या विरोधात, त्यांनी सांगितलंय पण त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट ते वागतात. तर अशा तऱ्हेने जे सूर आहेत आणि असुर आहेत त्यांच्याबद्दल अधिक आपण या 16व्या अध्यायात जाणून घेणार आहोत. आता शास्त्रांमध्ये काय सांगितलंय की तुम्ही तुमच्या घराच्या आतमध्ये कुत्रा ठेवू नका. का ठेवू नका? कारण कुत्र्याला इन्फेक्शन होऊ शकतं आणि ते इन्फेक्शन जे आहे ते मग आपल्याला सुद्धा होऊ शकतं. पण आज जर तुम्ही बघितलं तर घरोघरी कुत्रे आहेत ते बेडरूम मध्ये राहतात, किचन मध्ये बसतात आणि खातात. आणि आपल्या इकडे काय सांगितलंय शास्त्रामध्ये की जे कुत्रे आहेत त्यांना घराच्या बाहेर ठेवायला पाहिजे, कारण ते आपल्या घराचं राखण करतात. आता हे असुर कसे असतात? ते असे असतात, कुत्र्यांना आपल्या घरी ठेवतात आणि गाय जिचं आपण रक्षण केलं पाहिजे, जिला आपण घरी ठेवलं पाहिजे, जिला आपण आश्रय दिला पाहिजे, या गायीला ते मारतात आणि तिचं मांस खातात. तर आत्ताची जी वृत्ती आहे ना या कलियुगात, ती पूर्ण असुरी वृत्ती आहे. तर एकदा काय झालं, ब्रह्मदेवाला असुरांनी विचारलं की कोण श्रेष्ठ आहे, सूर श्रेष्ठ आहे की आम्ही श्रेष्ठ आहोत. तर ब्रह्माला वाटलं की जर मी यांना खरं खरं सांगितलं की सूरज श्रेष्ठ आहे तर ते खूप चिडतील आणि त्यांच्या क्रोधाचा इकडे तमाशा करतील. म्हणून त्यांना सांगितलं, बघा पुढच्या आठवड्यात इकडे माझ्या दारी उत्सव होणार आहे मोठा, तुम्ही सगळे जण या. मग ते बरं म्हणाले आणि त्यांनी सांगितलं त्या दिवशी मी तुम्हाला सांगेन कोण श्रेष्ठ आहे. म्हणून त्यांनी सूर आणि असुर दोघांनाही बोलवलं आणि जे कोणी येत होते त्या सगळ्यांचे जे हात आहेत ते एका बांबूनी बांधून ठेवले आणि मग त्यांना सगळ्यांना बसायला सांगितलं आणि मग त्यांना जेवण दिलं, प्रत्येकाला खायला दिलं, जेवण दिलं.
तर आता जे देवता होते, जे सूर होते, ते काय म्हणाले की आम्हाला आमचे हात बांधलेले आहेत, आम्ही काय हे खाऊ शकणार नाही, मग तुम्ही आम्हाला काही खायला देऊ नका, तुम्ही हेच अन्न इतरांना द्या. आपण हे जे असुर होते हे खूप स्वार्थी होते. त्यांनी सांगितलं नाही नाही, तुम्ही आमचे हात जरी बांधले असतील तरी आम्ही खाऊ शकू, तुम्ही आमच्या हातावर किंवा आमचा जो बांबू आहे त्याच्यावर तुम्ही लाडू ठेवा आणि मग आम्ही तो खाऊ. मग त्याप्रमाणे जे वाढपी होते ते त्यांच्या हातावर अथवा त्यांच्या जो बांबू बांधला होता त्याच्यावर लाडू ठेवला. मग त्यांनी काय केलं, हात वर केला आणि तो लाडू उंच उडवला आणि त्यांना असं वाटलं की उंच उडवल्यावर मी मोठा आ करीन आणि तो लाडू बरोबर माझ्या तोंडात पडेल. पण असं झालं की ते तसं झालं नाही आणि सगळे लाडू होते नासधूस झाली आणि त्यांनी भरपूर प्रयत्न केले परंतु काही झालं नाही, ते लाडू त्यांच्या तोंडात पडले नाही, ते खाली पडले आणि सगळ्या अन्नाची नासधूस झाली. मग तेव्हा ब्रह्मदेवानी सांगितलं, बघा हे जे सूर आहेत हे श्रेष्ठ आहेत, त्यांनी अन्नाची नासधूस केली नाही, तुम्ही काय केलंय, तुम्ही अन्नाची सगळी नासधूस केली, कारण तुम्हाला शेवटपर्यंत वाटत होतं हे मला हवंय मला हवंय. हा स्वार्थी विचार सुरांमध्ये नव्हता. तर आता आपण बघूया हा जो 16वा अध्याय आहे यात काय काय याचं कनेक्शन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. काय आहे ते, जो 15वा अध्याय आहे त्याच्यामध्ये ज्या अश्वत्थ वृक्षाच्या शाखा ज्या खाली आहेत तिकडे श्रीकृष्णाने सांगितलं की इकडे पूर्ण अज्ञान आहे. मग आता इकडे श्रीकृष्ण सांगणार आहे की तुम्हाला जर गोलोकाची प्राप्ती व्हायची असेल किंवा हा वृक्ष छेदून माझ्याकडे यायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल. आता इकडे जे श्लोका नंबर 16.1 to 16.3 इकडे श्री कृष्णानी दैवी गुणांचं सगळं वर्णन केलेलं आहे. मग आणि किती दैवी गुण आहे, 26. 26 गुणांचं वर्णन फक्त 3 श्लोकांमध्ये केलेलं आहे आणि बाकीचे सगळे गुण जे आहेत ते राक्षसी गुण आहेत, राक्षसी स्वभाव आहे, याच्यावर पूर्ण अध्याय आहे. म्हणजे बघा श्रीकृष्णाने किती श्लोक, जवळजवळ 21 श्लोक या असुरी गुणांवर घालवलेले आहेत. तर एका डिवोटीने विचारलं एका प्रभूजींना की मी लेक्चर मध्ये ऐकत होते की श्रीकृष्णाने एवढे 21 श्लोक या आसुरी गुणांवर का दिले आहेत किंवा इतके 21 गुण दैवी गुणांवर का नाही श्रीकृष्णाने सांगितलंय. मग ते प्रभूजी चेष्टेत म्हणाले, कारण हे जे आसुरी गुण आहेत हे आपल्या सर्वांना अतिशय प्रिय आहेत आणि श्री कृष्ण इकडे आपली जी सायकोलॉजी आहे त्या सायकोलॉजीवर पूर्ण अटॅक करून सांगताय की तुमच्याकडे हे गुण आहेत, मग तुमची वृत्ती कशी असणार आहे, तुमचा स्वभाव कसा असणार आहे, तुमच्या काय काय ऍक्टिव्हिटीज असणार आहेत. तर हे सगळं हे आसुरी गुण आपल्या सर्वांना अत्यंत प्रिय असल्यामुळे श्री कृष्णांना या अध्यायात आसुरी गुणांवरच बोलावंसं वाटलं. पण एनिवे तो जोक होता. तर हे 4 to 9 श्लोकांमध्ये श्रीकृष्णानी डेमोनाइक क्वालिटीज जे आसुरी गुण आहे कोणकोणते आहेत आणि ते 6च गुण आहेत. तर याच्यावर सांगितलेलं आहे. मग 10 ते 18 हे जे श्लोक आहे याच्यामध्ये जे राक्षस आहेत ते कोणकोणते कर्म करतात
ते काय ऍक्टिव्हिटीज करतात, ते कसा विचार करतात, याबद्दल त्यांची मनोवृत्ती कशी असते हे सांगितलेलं आहे 10 to 18 मध्ये. आणि मग 19 ते 22 हे श्लोक आहे, त्यात सांगितलंय की जे असुरी कर्म आहेत ते केल्याने त्याचे कोणकोणते परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आहे. आणि शेवटी श्रीकृष्णाने दिलंय की चॉईस तुमचा आहे. आता प्रत्येक अध्यायात श्री कृष्णाने आपल्याला चॉईस दिलेला आहे. म्हणजे तुम्ही बघा 3ऱ्या अध्यायापासून की तुम्ही कर्मबंधनात अडकू नका. तुम्ही माझ्यासाठी जेव्हा कर्म कराल तेव्हा तुम्ही मुक्त व्हाल, असं प्रत्येक अध्यायात श्रीकृष्णाने सांगितलंय. किंवा तुम्ही अनन्य भक्ती करा 9व्या अध्यायात, तुम्हाला निश्चितच माझी प्राप्ती होईल. तर प्रत्येक श्लोकामध्ये श्रीकृष्णाने आपल्याला चॉईस दिला. पण या पर्टिक्युलर अध्यायात श्रीकृष्णाने आपल्याला सांगितलंय की तुम्हाला चॉईस आहे, म्हणजे ताकीद दिली आहे तुम्ही की जर तुम्ही रॉंग चॉईस केला तर तुम्हाला कोणते परिणाम भोगावे लागतील हे इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय. आतापर्यंत जे चॉईसेस दिले होते ते खूप चांगले होते की तुम्ही अनन्य भक्ती करा, तुम्हाला माझी प्राप्ती होईल. तुम्ही जे काय दान करताय, जे काय कर्म करताय ते माझ्यासाठी करा. तुम्ही कर्मबंधनात अडकणार नाही. किंवा तुम्हाला आता हे जे वृक्ष आहे हे तुम्ही दृढ मनाने, तुम्ही ज्ञानाने हे छेदू शकता. म्हणजे सगळीकडे सांगितलंय तुम्ही हे करा आणि तुम्हाला माझी प्राप्ती होईल. पण यात त्यांनी सांगितलंय की रॉंग चॉईसेस तुम्ही जर केलेत तर तुम्हाला त्याचे काय परिणाम भोगावे लागतील. आता आपण बघूया 1 श्लोका नंबर. तर 26 गुण सांगितलेले जे दैवी आहेत. आणि या दैवी गुणांमुळे काय होईल की हळूहळू आपण वर जाऊ. इकडे त्यांनी जो 15व्या अध्यायाशी जे कनेक्शन आहे की ज्या वरच्या शाखा आहेत ते म्हणजे उच्च ग्रह आहेत. असं उच्चग्रही जाऊन मग हळूहळू आपल्याला या वृक्षाला पूर्ण छेदून आपण आपल्या निजधामात गोलोक वृंदावनात जाऊ. कुमुद माताजी नाही आहेत ना? चालेल. आता हा बरं, मी श्लोक वाचते. श्री भगवान उवाच अभयं सत्व संशुद्धिर ज्ञान योग व्यवस्थितिः दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम् अहिंसा सत्यम अक्रोधस्त्याग शान्तिरपैशुनम् दया भूतेष्वलोलुप्तं मार्दवम् अचापलम् तेजक्षमा धृति शौचम् अद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवीम् अभिजातस्य भारत. अनुवाद. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञ कर्म, वेद अध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यपणा, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष तथा सन्मानाच्या अभिलेषापासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण हे भारता दैवी स्वभावाच्या मनुष्यांमध्ये आढळतात. हरे कृष्ण. तर हे 26 गुण आहेत. तुम्ही जर मोजले तर तुमच्या लक्षात येईल की हे 26 गुण आहे. तर हे जे दैवी गुण आहे हे आपल्यामध्ये येऊ शकतात का, किंवा कसे येऊ शकतात? तर याला 3 गोष्टी कारणीभूत आहेत. एक म्हणजे आपण एकाच
स्वभावातच म्हणजे आपलं मूळ असतं, किंवा आपण म्हणतो की याचा मूळ स्वभावच असा आहे, म्हणजे त्या स्वभावानेच त्याचा तसा जन्म झालेला आहे. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे जो आपल्याला संग असतो, त्यांच्या बरोबर जेव्हा आपण राहतो तेव्हा त्या संघामुळे आपल्यामध्ये काही गुण विकसित होतात, किंवा काही गुण आपल्यामध्ये त्या संघामुळे दिसतात. तिसरी गोष्ट म्हणजे की जे आपलं कल्चर आहे, एक म्हणजे जी संस्कृती आहे, म्हणजे घरी आपलं कुठल्या तऱ्हेची संस्कृती आहे, घरी आपल्याला काय शिकवलं जातं, यालाही एका अर्थाने संघ म्हणता येईल. पण घरी आपल्याला कोणतं प्रशिक्षण मिळतं, काय ट्रेनिंग मिळतं, याच्यावर सुद्धा अवलंबून राहतं. आणि या 3 गोष्टींमुळे आपल्यामध्ये काही गुण दिसून येतात, जे दैवी असतील अथवा राक्षसी असतील. आता जो मूळ स्वभावाने आपला जन्म झाला असतो त्याच्यावर आपला काही कंट्रोल राहू शकत नाही. पण जे दुसरे 2 आहेत की काही गुण आपण आपल्यामध्ये शुद्ध भक्तांच्या संघाने आपण विकसित करू शकतो, किंवा आपण संघ आपला जो आहे तो निवडू शकतो, किंवा ज्ञानाने काही गोष्टींवर आपण मात करू शकतो. तर हे या ज्या 2 गोष्टी आहेत याच्यावर थोडा बहुत आपल्याला कंट्रोल आपण करू शकतो. आता एकदा राम, लक्ष्मण आणि सीतामाता हे वनवासात होते. तेव्हा एकदा सीता माता आहे तिने प्रभू रामचंद्रांना प्रश्न केला की तुम्ही कुठेही जाता तर धनुष्यबाण का घेऊन जाताय तुम्ही तुमच्या बरोबर? इकडे काही कोणी, आपण तर राज्यातून बाहेर गेलो आहोत, आता काही तुम्ही राजा नाही, कोणी काही तुमच्यावर हल्ला करणार नाहीये किंवा तुमचं राज्य घेऊन नाही जाणार आहे, तर दर खेपेला तुम्ही धनुष्यबाण घेऊन का फिरताय? मग रामाने सांगितलं, प्रभू रामचंद्र म्हणाले की मी क्षत्रिय आहे आणि जिकडे जिकडे मी जातो तिकडे तिकडे माझी वृत्ती आणि माझी ड्युटी सुद्धा माझ्या बरोबर जाते. कारण हे जे जंगल आहेत या जंगलामध्ये अनेक राक्षस आहेत आणि ते साधू लोकांना, ऋषी मुनींना त्रास देतात, आणि हे जे ऋषी आहेत यांचं मला रक्षण करायचंय. तर बघा, तुमचा जो स्वभाव असतो तो कसा असतो, तुम्ही जिकडे जाल तिकडे तुमचा स्वभावही तुमच्या बरोबर येतो. आता तुम्हाला आणि एक गोष्ट सांगते की कसं जेव्हा संघ आपल्याला होतो तेव्हा त्याचं किती स्ट्रॉंग इन्फ्लुएन्स होतं आपल्यावर. तर एकदा एक ब्राह्मण असतो आणि हा ब्राह्मण खूप चांगला ब्राह्मण असतो आणि त्यांनी खूप पुण्यकर्म केलेली असतात, खूप यज्ञ केलेली असतात, आणि जेव्हा एखादा खूप पुण्यात्मा जेव्हा इंद्र अशा पुण्यात्म्याला बघतो तेव्हा त्याला भीती वाटते. का भीती वाटते? की कदाचित आपल्याला ही खुर्ची खाली करावी लागेल आणि हा जो ब्राह्मण आहे हा आता इंद्र होऊ शकेल, म्हणून त्याला आपल्या खुर्चीची काळजी असते. मग जेव्हा तो बघतो की हा ब्राह्मण आहे आणि यांनी खूप पुण्यकर्मांचा संचय याच्याकडे आहे, मग आता तो खूप डिस्टर्ब होतो इंद्र आणि घाबरतोय, आणि मग त्याला एक युक्ती सुचते. तो काय करतो की त्या काळी कसं होतं, जेव्हा लोक कुठेही प्रवासाला जात असे किंवा घर बंद करून यात्रेला जात असे तेव्हा ते काय करायचे, आपल्या मध्ये जे काही धन आहे, जे काही सोनं चांदी दागिने आहे ते कुठल्या तरी ब्राह्मणाला
देत असे आणि मग ते आपल्या प्रवासाला जात असे. तर असं का करत होते ते? कारण त्यावेळी कसं होतं की जे चोर होते ते कधी ब्राह्मणांच्या घरी चोरी करायचे नाही. ते चोरी करायला शक्यतो वैश्य आहेत त्यांच्या घरी जायचे आणि मग हे जे धन किंवा दागिने, सोनं, चांदी आहे हे ब्राह्मणाच्या घरी सुरक्षित राहायचं. मग प्रवासाहून आल्यावर ते ज्या लोकांनी आपलं धन ब्राह्मणाकडे ठेवलं होतं त्यांना हा ब्राह्मण सगळं देत असे. अशा तऱ्हेने त्यांचं धन सुरक्षित राहत होतं. आत्तासारखे आपल्याकडे कसं लॉकर्स आहे किंवा घरी सुद्धा कपाट, कुलप वगैरे आहेत, तसं त्यावेळेला नव्हतं. मग इंद्रानी काय ठरवलं, मी या ब्राह्मणाकडे जातो आणि मी त्याला माझी तलवार देतो ठेवायला. मग इंद्रानी आपलं रूप बदललं आणि त्यांनी तो ब्राह्मणाच्या घरी गेला आणि ब्राह्मणाला सांगितलं की मी यात्रेवर चाललेलो आहे, ही तलवार मी तुमच्याकडे ठेवतो आणि तुम्ही जपून ठेवा. माझी यात्रा संपल्यावर मी येईन आणि तुमच्याकडून घेईन. आणि ब्राह्मण म्हणतो बरं मी ठेवतो. आता तो तलवार ठेवतो. आणि इंद्र आता थांबून बघतोय काय होतंय. आता पहिला दिवस ब्राह्मण त्या तलवारीकडे बघतो आणि म्हणतो वा, काय सुंदर तलवार आहे, रत्नजडित तलवार आहे, किती सुंदर दिसते ही तलवार. दुसऱ्या दिवशी तो काय करतो, तो म्हणतो बघूया तलवार हातात घेऊन. म्हणून तो तलवार हातामध्ये घेतो, त्याची ग्रिप जी आहे ती बघतो आणि त्याला ती तलवार खूप आवडते. हातात धरून वर पुढून पाठवून ती केवढी धार आहे या तलवारीला असं तो बघतो. मग तिसऱ्या दिवशी काय करतो, तो तलवार घेऊन फिरायला लागतो. आणि चौथ्या दिवशी काय करतो, तो इमॅजिन करतो की त्याच्या समोर कोणीतरी शत्रू उभा आहे आणि तो त्या शत्रूला तलवारीने मारतोय. असं करून हा ब्राह्मण आहे हा हळूहळू तलवारीकडे खूप त्याची अटॅचमेंट होते, त्याची आसक्ती वाढायला लागते. आणि मग आता ही जी गोष्ट आहे ही सतयुगातली आहे आणि सतयुगात म्हटलंय की मनामध्ये जरी तुम्ही पाप केलं तरी त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. तर आता हा ब्राह्मण रोज ती तलवार घेऊन प्रॅक्टिस करतोय, कोणाला तरी मारतोय आणि ओरडतोय. आता काय झालं, इंद्र म्हणाला चला आता वेळ माझी आलेली आहे, मी जातो आणि त्याची तलवार माझी तलवार परत त्याच्याकडून घेतो. आणि मग तो इंद्र जातो आणि त्याची तलवार घेतो. आता या ब्राह्मणाचं काय झालेलं आहे की तलवार म्हणजे एक रजोगुणी शस्त्र आहे. या तलवारीशी संग करून हा ब्राह्मण जो होता, ज्याच्यामध्ये सगळे दैवी गुण होते, या आता हे जे गुण त्याचे जे होते ते सगळे आता एक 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 करून गेले आणि त्याचे सगळे म्हणजे त्याची ब्राह्मण होण्याची जी म्हणायची ज्याला जी पात्रता लागते ती पात्रताच आता सगळी गेली. आता इंद्राचं मिशन एकदम कम्प्लीट झालं. त्याचं झालं आणि तो आता अगदी आनंदाने परत स्वर्गात गेला. तर असं होतं की जेव्हा तुमचं असोसिएशन, तुमचा संघ जेव्हा असतो तो वाईट लोकांशी येतो, तेव्हा तुमच्यामध्ये सगळे आसुरी गुण येऊ शकतात आणि आसुरी गुण आल्यानंतर तुमचं पतन होतं. तर आता इकडे प्रत्येक गुण दिलेले आहेत. प्रत्येक गुण जे आहेत हे याच्यावर तास बोलायला येतं आणि हे सगळे गुण खूप महत्वाचे आहेत. इकडे श्रील प्रभुपादांनी प्रत्येक गुणा वर
त्यांनी बरंच जवळजवळ एक एक पान असं दिलेलं आहे. खूप हे जे गुण आहेत हे आपल्या सर्वांसाठी आहेत, तरी प्रत्येक एक जो गुण आहे, आता पहिला जो अभयम आहे, अभयम म्हणजे हा जो गुण आहे हा जास्त करून जो संन्यासी आहे ना, या संन्यास आश्रमामध्ये हा दिसला पाहिजे. किंवा जो दान हा जो दैवी गुण सांगितलाय हा गृहस्थांमध्ये दिसला पाहिजे. किंवा क्षमा, क्षमा हा जो गुण आहे हा एका क्षत्रियामध्ये दिसला पाहिजे. त्याला सुद्धा मारताना समजा जर एक खरोखर अंतकरणापासून शरण आलेला आहे आणि जो क्षमा मागतोय, अशाला त्याला क्षमा करता आली पाहिजे. तर असे विविध गुण सांगितलेले आहेत आणि 26 दैवी गुण आहेत. तर आता जो संन्यासी आहे तो कसा असतो, तो एकटा राहतो, एकटा प्रवास करतो. आता त्यांनी जर मनामध्ये त्याच्यात संशय आला की मी एकटा राहतोय, एकटा सगळीकडे फिरतोय, मग माझ्या परिवाराचं काय, माझ्या परिवाराची काळजी कोण घेईल, त्यांना अन्न पाणी कोण देईल, आणि समजा जर मी एकटाच राहतोय, मी जर आजारी पडलो तर माझी सेवा कोण करेल. तर असा माणूस संन्यासी बनू शकत नाही. संन्यासी जो आहे त्याला पूर्ण खात्री असते की मी एकटा नाही, माझ्या बरोबर कृष्ण आहे. आता मी तुम्हाला ते हरिदास ठाकूरांचं सांगितलंय का, की हरिदास ठाकूर जे आहे ते एका गुहेत राहायचे आणि रोज ते 3 लाख वेळेला हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा महामंत्र म्हणायचे. तर हे हरिदास ठाकूर ज्या गुहेत राहत होते तिकडे एक विषारी काळा साप सुद्धा राहायचा. हा साप जो आहे तो संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर गुहा सोडून जायचा आणि सूर्योदय व्हायच्या काही काळ अगोदर परत येत असे. आणि बऱ्याचदा हरिदास ठाकूरांना तिकडे सकाळी भक्तजन भेटायला येत असे. आता तिकडे गेल्यावर हा साप असल्यामुळे सगळेजण घाबरायचे आणि त्यांना हरिदास ठाकूरांकडे ते घाबरायचे म्हणून त्यांच्याकडे बसून त्यांना काही प्रश्न विचारायचे किंवा ते जे काय प्रवचन करतील ते ऐकण्यासाठी त्यांना वाटायचं की आपण बसावं. पण या सापाच्या भीतीमुळे ते हरिदास ठाकूरांचा ते संग करू शकत नव्हते, जे भक्त होते ते. म्हणून आणि पण हरिदास ठाकूर कसे होते, निर्भय होते. मग जेव्हा काही भक्तांनी सांगितलं की आम्हाला तुम्हाला भेटायचंय, तुमचे आशीर्वाद घ्यायचे आहे, पण हा साप असल्यामुळे आम्ही खूप घाबरतोय आणि तुम्ही काहीतरी असं करा की साप हा निघून जाईल इकडनं. मग ते म्हणाले, हो तुम्हाला या सापाची भीती वाटते का? म्हणजे त्यांना खूप आश्चर्य वाटलं की हा तर प्राणी आहे साधा, तो कोणाच्याही अध्यात नाही, तो जातो, त्याचं भक्ष्य खातो, परत येतो, इकडे कोणालाच त्रास देत नाही. मग ही लोक एवढे काय घाबरतायत या सापाला? मग त्यांनी त्या सापाला विनंती केली की कृपा करून तू ही जागा सोडून जा. आणि लगेच जणू काय त्या सापाला त्यांची भाषा समजली, त्वरित साप ती गुहा सोडून गेला आणि परत कधी आला नाही. तर संन्यासी जो आहे तो विचार तो जप करतोय, तो विचार करू शकेल का हा साप आत्ता येईल आणि मला दंश करेल, किंवा हा साप विषारी आहे का, किंवा असा जर तो विचार करू लागला संन्यासी तर त्याचा जप कसा होणार? तर अभयम ही जी क्वालिटी आहे ही प्रामुख्याने एका संन्यासामध्ये दिसून येते. आता पुढची जी क्वालिटी आहे सत्व संशुद्धी. सत्व संशुद्धी म्हणजे जी शुद्धी आपल्यामध्ये असायला लागते ती प्रत्येक आश्रमातच लागते, पण संन्यासीमध्ये खूप ही प्रॉमिनंट क्वालिटी आहे.
संन्यास आश्रमामध्ये जो राहतो त्यांनी कृष्णाच्या चरण कमलाचा आश्रय घेतलेला असतो आणि त्याला काय सांगितलेलं असतं की तू बायकांबरोबर संग करायचा नाही, किंवा इकडे शिला प्रभुपादांनी सांगितलं होतं संन्यासांना की जर तुम्हाला एका स्त्रीकडे बोलायचं असेल तर तुम्ही अशा ठिकाणी उभं राहून बोला जिकडनं सर्वजण तुम्हाला बघू शकतील. म्हणजे कुठल्या तरी एका खोलीत त्या स्त्रीला घेऊन जायचं आणि तिकडे तिच्याशी बोलायचं असं नाही. आणि जे काय बोलतात ते जोरात बोला आणि शक्यतो इतर पण संन्यासांना तुमच्या बरोबर घेऊन जा, एकटे जाऊ नका. तर इकडे सत्व संशुद्धी हे जे आहे हे जे संन्यासी आहेत या संन्यासांना हे हा गुण जो आहे हा खूप महत्वाचा आहे. मग त्याच्यानंतरचा आहे ज्ञान योग व्यवस्थिती. म्हणजे जे आध्यात्मिक ज्ञान आहे या हे जे आध्यात्मिक ज्ञान आहे हे संन्यासी आणि जो ब्रह्मचारी आहे यांनी हे ज्ञान घेतलं पाहिजे, त्या ज्ञानाचा विस्तार केला पाहिजे. आणि अशासाठी जे संन्यासी आहेत ब्रह्मचारी आहेत ते काय करतात, त्यांच्या कानानी फक्त कृष्ण कथा, कृष्ण नाम, कृष्ण कीर्तन हे ऐकतात. बाकीचं जे भौतिक जगामध्ये जे जे काय चाललेलं आहे त्या भौतिक गोष्टी ते ऐकत नाही. म्हणजे भौतिक गोष्टी श्रवण करण्यासाठी ते त्या भौतिक गोष्टींचा त्याग करतात, म्हणजे ऐकत नाही. कुठलंही सिरियल लावलं आणि एखाद्या संन्यासी बसलाय तर आपण म्हणू शकत नाही की तो संन्यासी आहे. म्हणजे ते फक्त कृष्णाबद्दल बोलतात, कृष्णाचं श्रवण करतात. बाकी ज्या इतर गोष्टी असतात त्यासाठी त्यांची श्रवण क्रिया किंवा त्यांचे कान बंद असतात. आणि संन्यासी कसा असतो तो प्रत्येक घरी जाऊन भिक्षा मागतो. आता भिक्षा जेव्हा त्याला दिली जाते तेव्हा संन्यासाचं सुद्धा कर्तव्य आहे, तो सुद्धा त्या घरी जातो आणि त्या घरच्या लोकांना विचारतो की तुम्हाला कृष्णाबद्दलचं ज्ञान आहे का, तुम्ही जप करता का, किंवा तुम्ही कृष्ण कथा वाचलेल्या आहे का. तर संन्यासी सुद्धा जेव्हा भिक्षा घेतो तेव्हा त्याला सुद्धा काहीतरी परत द्यावं लागतं. मग काय तो या परिवाराला देतो, कृष्ण शिक्षा. म्हणून संन्यासांनी संन्यासाबद्दल म्हटलंय की त्याचं कर्तव्य काय आहे, बोलो कृष्ण, भजो कृष्ण, करो कृष्ण शिक्षा. म्हणजे हे त्यांनी केलंच पाहिजे. मग त्याच्यानंतर दान आहे. दान म्हणजे काय, जे गृहस्थाश्रमात असतात त्यांना हे दान जे आहे हे खूप महत्वाचं आहे. का महत्वाचं आहे, कारण गृहस्थ हे पैसे मिळवत असतात. इतर जे 3 आश्रम आहेत वानप्रस्थ, संन्यासाश्रम आणि ब्रह्मचारी, या तिन्ही आश्रमांमध्ये पैसे मिळवत नाही, तर एक गृहस्थच पैसे मिळवतो. आणि गृहस्थ पैसे मिळवत असल्यामुळे पैसा कसा असतो, चंचल असतो. म्हणजे शुअली पैसे मिळवल्यानंतर कुठलं तरी पाप कर्म आपल्या हातून होणार आहे, किंवा ते जे पैसे आहेत ते चांगल्या कार्यासाठी आपण वापरणार नाही हे निश्चित आहे, कारण पैशाचा तो स्वभावच आहे. आणि जर गृहस्थांनी योग्य ठिकाणी दान केलं नाही तर त्याचं हृदय कसं होतं, त्याचं हृदय दगडासारखं होतं, कडक होतं,
स्टोन हार्टेड, आणि असे जे दगडासारखे ज्यांचं हृदय असतं ते आध्यात्मिक मार्गावर कोणतीही उन्नती करू शकत नाही. कारण आध्यात्मिक मार्गावर उन्नती करायला तुम्हाला तुमच्या हृदयात कृतज्ञता लागते, नम्रपणा लागतो, तुम्हाला इतरांना समजून त्यांचं दुःख काय आहे हे तुम्हाला समजून घेण्यासाठी ती तुमची मनाची लेवल लागते. पण ज्यांच्याकडे पैसा आहे ते काय करतात, सेन्स ग्रॅटिफिकेशन मध्ये, इंद्रिय तृप्तीमध्ये पैसा घालवतात आणि इतर ठिकाणी जिकडे खरोखर दान केलं पाहिजे तिकडे मात्र ते काही करत नाही, कृष्णासाठी काही देत नाही. आता प्रभुपाद सांगतात की जेव्हा वृंदावनात लोक येत असे की आता मी रिटायर झालोय, म्हणजे गृहस्थाश्रमातून मी रिटायर झालोय, आता मी कायमचा येऊन वृंदावनात राहणार. पण ते म्हणायचे की मग तुमचे पैसे कुठे गेले, तुम्ही कसे काय एकटेच आलात, तुमच्या पैशांचं काय. आता रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी हे जेव्हा हे एका मुस्लिम राजाच्या दरबारामध्ये ते मंत्री होते, तर जेव्हा ते वृंदावनात गेले तेव्हा तिकडे जाण्याच्या अगोदर त्यांनी काय केलं, त्यांचे जे पैसे आहेत ते सगळे पैसे त्यांनी वृंदावनामध्ये आणि इतर जे वैष्णव आहेत किंवा कृष्णा जे ब्राह्मण आहे किंवा कृष्ण मंदिरासाठी हे सगळे त्यांनी पैसे दिले. सगळं दिल्यानंतर ते चैतन्य महाप्रभूंच्या कमल चरणांचा त्यांनी आश्रय घेतला. तर हे जे गृहस्थ आहे त्यांनी जर पैसे गोळा केले, पैशाचा संचय केला, तर त्यांना सेन्स ग्रॅटिफिकेशनसाठी, इंद्रिय तृप्तीसाठी लायसन्स मिळतो. बघा, आज आपल्या सर्वांकडे पैसे आहेत. आज आपण ठरवलं की मला सिनेमा बघायचा, मला हॉटेलमध्ये जायचंय खायला, आहेत ना पैसे आपल्याकडे, आपण जाऊ शकतो ना हॉटेलमध्ये किंवा कुठेही सिनेमा बघायला. तर हे जे पैसे आहे सेन्स ग्रॅटिफिकेशनसाठी, इंद्रिय तृप्तींसाठी, हा लायसन्स आहे. आणि पैशाचा स्वभावच चंचल आहे किंवा त्याचा स्वभावच असा की त्याच्यामुळे आपण कुठलं तरी पाप कर्म किंवा पाप नसेल तर ज्यांनी पुण्य मिळणार नाहीये अशी कर्म आपल्या हातातून घडत राहतात आणि आपली आध्यात्मिक मार्गामध्ये उन्नती होत नाही. तर जर तुम्हाला श्री कृष्णांची कृपा हवी असेल, करुणा हवी असेल, दया हवी असेल, तर मात्र तुमची जी अटॅचमेंट आहे ती पैशाकडे असू शकत नाही. म्हणून श्रील रूप गोस्वामींनी आपल्याला प्रिन्सिपल दिलंय की 50% जे तुम्ही मिळवलेले पैसे ते कृष्णासाठी अर्पण करा, 25% तुमच्यावर जे जे अवलंबून आहेत त्यांच्यासाठी ठेवा आणि 25% तुमच्या पर्सनल इमर्जन्सीसाठी करा. आता हे जे दान करायचंय त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये 17व्या अध्यायामध्ये बोलणार आहोत की कोणाला दान केलं पाहिजे, सपात्री दान म्हणजे काय, हे डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. मग दम म्हणजे सेल्फ कंट्रोल. आता परत गृहस्थांकडे पैसे असतात म्हणून त्यांच्याकडे इंद्रिय तृप्तीचा जणू काय लायसन्स असतो. तर हा जो दम आहे हा मुख्यतः गृहस्थांनी केला पाहिजे. मग सेल्फ कंट्रोल किंवा दम हे करायची कोणकोणती पद्धत आहे, मग आपल्याला श्रील प्रभुपादांनी 4 नियम दिले.
त्या नियमांचं तुम्ही पालन करा. किंवा आता चातुर्मासात सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की कुठले कुठले खाद्यपदार्थ खायचे नाही, कुठले खायचे. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याचं आपण पालन करायचं. एकादशीचं व्रत करायचं आणि असं हळूहळू, आता जसं तुम्ही सर्वांनी कार्तिक महिन्यामध्ये उपासना केली ती थोडी करायची. जे जे काय आपल्याला शक्य आहे तसं तसं इंद्रियांना थोडस भौतिकापासून लांब न्यायचं. आणि हा जो हे जे दम आहे हे गृहस्थांमध्येच आहे. परत त्याग ही गोष्ट सुद्धा गृहस्थांनीच केली पाहिजे. संन्यासी जो आहे, तर मी तुम्हाला सांगितलं, संन्यासी, ब्रह्मचारी, वानप्रस्थ हे जे आहे ते ऑलरेडी यांनी अनेक गोष्टींचा त्याग केलेलाच आहे आणि पूर्ण त्यांचं जीवन ते कृष्णासाठी जगत आहेत. पण गृहस्थाचं तसं नसतं. त्याच्यामुळे त्यांनी त्याग करायला शिकलं पाहिजे. आता मग वेदांचं शिक्षण आहे ते वेद आपण जो ब्रह्मचारी आहे या आश्रमामध्ये जो एक आध्यात्मिक बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर, प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहे, त्याच्या खाली जो राहून ब्रह्मचारी आहे तो ज्ञान घेतो. मग त्याच्यानंतर अहिंसा जी आहे ती म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपण फक्त असं नाही की जाळपोळ करायची नाही, दुसऱ्यांना दुखवायचं नाही, मारायचं नाही, असं नाही. अहिंसा म्हणजे काय? जेव्हा दुसऱ्या जीवाला तुम्ही कृष्ण भावना देता, तुम्हाला माहिती आहे की हा जो जीव आहे कृष्णाच्या विस्मरणात असल्यामुळे तो अत्यंत दुःखी आहे आणि त्या दुःखातून जेव्हा तुम्ही त्याला बाहेर काढता त्याला अहिंसा म्हणतात. पहिली जी अहिंसा आहे ती आपण आपल्या स्वतःच्या आत्म्याला द्यायची आहे. आपल्या आत्म्याला आपण भगवद्गीतेचं ज्ञान किंवा भागवतम रोज वाचायचंय, जप करायचा आहे, असं आपण प्रथम आपल्या आत्म्याला दिलं पाहिजे आणि मग इतरांना दिलं पाहिजे. हे अहिंसा झालं. तर अशा तऱ्हेने आपल्याला हे जे गुण आहेत हे गुण खूप मनावर घेऊन हे आपण गुण आपल्यामध्ये विकसित केले पाहिजे. आणि ते जाणून की हे विकसित केले नाही, दान केलं नाही, तर इकडे काय सांगितलंय की आपलं हृदय कसं होतं, दगडासारखं होतं. दगडासारख्या हृदयामध्ये ज्ञान शिरू शकत नाही. आपण म्हणतो ना, साधं जरी ज्ञान तुझ्या डोक्यात शिरत नाही, डोकं काय झालंय तुझं, कांदे बटाटे आहेत का, किंवा असं आपण बोलतो ना. तर जे काही हृदय जर दगड असेल तर त्याच्यामध्ये ज्ञान शिरू शकत नाही आणि आपली जी आध्यात्मिक उन्नती आहे ती उन्नती होऊ शकत नाही. आता याच्यामध्ये खूपच छान दिलेलं आहे ना, आपण थोडं वाचूया. हो चालेल. हा, एक मिनिट मी सांगते. सेकंड फर्स्ट पॅरेग्राफ मध्ये ना एक 3-4 लाईन्स वाचायच्या आहे. 9व्या अध्यायामध्ये देव आणि असुर यांचे वर्णन केले आहे. 3री लाईन आहे पहिला पॅरेग्राफ. हो सापडलं. हरे कृष्ण. 9व्या अध्यायामध्येही देव आणि असुर यांचे वर्णन करण्यात आले आहे. दैविक संस्कारानुसार मोक्षपथावर अग्रेसर होण्यासाठी सत्वगुणी कर्मांना शुभदायी मानण्यात आले आहे आणि अशा क्रियांना दैवी प्रकृती असे म्हटले जाते. दैवी प्रकृतीमध्ये स्थित असणारे पुरुष मोक्षपथावर प्रगती करतात.
या उलट रजोगुणी आणि तमोगुणी कर्मे करणाऱ्या लोकांना मोक्षप्राप्तीची शक्यताच नसते. त्यांना एकतर या भौतिक जगतात मनुष्य म्हणून राहावे लागते अथवा पशु योनी किंवा त्याहून खालच्या योनीमध्ये त्यांचे पतन होते. हरे या कृष्ण. 16 हरे हा, कृष्ण. आता सेकंड पॅरेग्राफ. दैवी गुणांनी युक्त दैवी गुणांनी युक्त असा जन्म प्राप्त झालेल्या संदर्भात योजिलेल्या अभिजातस्य हा शब्द सारगर्भित आहे. दैवी वातावरणात मुलाला जन्म देणे याला शास्त्रांमध्ये गर्भाधान संस्कार असे म्हटले जाते. जर मातापित्यांनी दैवी गुणयुक्त मूल हवे असेल मातापित्यांना दैवी गुणयुक्त मूल हवे असेल तर त्यांनी मनुष्याच्या सामाजिक जीवनासाठी घालून दिलेल्या 10 तत्वांचे अथवा संस्कारांचे पालन केले पाहिजे. भगवद्गीतेतही आपण पूर्वी पाहिले आहे की सद्गुणी मुलाला जन्म देण्याकरिता केलेले धर्मसम्मत मैथून म्हणजे साक्षात श्रीकृष्णच आहेत. कृष्ण भावनेकरिता जर कामजीवनाचा सदुपयोग केला तर ते कामजीवन निषिद्ध नाही. कृष्ण भावनामय भक्तांनी तरी निदान कुत्र्या मांजराप्रमाणे प्रजोत्पादन करू नये. जन्मानंतर मुलाला कृष्ण भावना भावित बनवण्यासाठीच त्यांनी प्रजोत्पादन करावे. कृष्ण भावनेमध्ये तल्लीन झालेल्या माता पित्याच्या पोटी जन्माला आलेल्या मुलाला हा लाभ प्राप्त झाला पाहिजे. हरे कृष्ण. मा- तर मी हरे म्हटलं कृष्ण. ना की अनेक गोष्टींवर जे दैवी गुण किंवा जो स्वभाव असतो असुरी गुण हे अनेक गोष्टींवर अवलंबून आहे. तर एक मी सांगितलं मूळ तो स्वभाव असतो, ज्या स्वभावानेच मुलाचा जन्म झालेला आहे. तर हे त्याच्या पाठचं हे आहे. समजा जर माता आणि पिता हे दोघही कृष्ण भावना भावित जीवन जगत असतील, दोघेही जप करत असतील, दोघेही मंदिरात जात असतील, मग अशा वातावरणात जेव्हा आपण मुलाला जन्म देतो मग त्याच्यामध्ये हे जे गुण आहेत, जे दैवी गुण आहेत हे दिसून येतात. तर हे इकडे छान दिलंय शिल प्रभुपादांनी. मग त्याच्यानंतरचा 2 पॅराग्राफ सोडून नंतर त्याने आपले जीवन शुद्ध केले पाहिजे. संन्यासाबद्दल संन्यासाश्रमी हरे कृष्ण. संन्यासाश्रमीय मनुष्याने आपले जीवन शुद्ध केले पाहिजे. संन्यासाश्रमात पालन करावयाची अनेक विधिविधाने आहेत. यापैकी सर्वात महत्वपूर्ण म्हणजे संन्याशाने स्त्रियांशी निकट संबंध टाळला पाहिजे. त्याने एकांतवासात स्त्रीशी बोलणे देखील निषिद्ध आहे. श्री चैतन्य महाप्रभू आदर्श संन्यासी होते आणि म्हणून जेव्हा त्यांचे जगन्नाथपुरीला वास्तव्य होते तेव्हा त्यांच्या स्त्री भक्त त्यांना प्रणाम करण्यासाठी जवळही जाऊ शकत नव्हत्या. त्यांना दुरूनच प्रणाम करण्यास सांगितले जायचे. त्यांचे असे आचरण म्हणजे स्त्री जातीविषयीच्या द्वेषभावनाचे लक्षण नव्हते. स्त्रियांशी घनिष्ठ संबंध टाळण्यासाठी संन्याशाला घालून देण्यात आलेला हा नियमच आहे. मनुष्याने स्वतःच्या जीवनशुद्धी करता आपापल्या आश्रमाचे विधिविधानांचे पालन केले पाहिजे. संन्यासासाठी स्त्रियांशी निकट संबंध ठेवणे आणि इंद्रिय तृप्तीकरिता धनसंचय करणे पूर्णतः निषिद्ध आहे. श्री चैतन्य महाप्रभू स्वतः आदर्श संन्यासी होते आणि आपण त्यांच्या जीवनचरित्रावरून पाहू शकतो की स्त्रियांच्या संदर्भात त्यांचे आचरण अतिशय कडक असे. अत्यंत पतित जीवांचा उद्धार करणाऱ्या श्री चैतन्य महाप्रभूंना जरी भगवंतांचे अत्याधिक उदार अवतार मानण्यात आले असले तरी स्त्रियांशी आचरण करण्याविषयीच्या संन्यासाश्रमाच्या नियमांचे ते कठोर पालन करीत असत. श्री चैतन्य महाप्रभूंचा छोटा हरिदास नामक एक पार्षद होता आणि तो महाप्रभूंच्या इतर अंतरंग पार्षदांसमवेत संग करीत असे. मात्र कोणत्या तरी कारणाने छोट्या हरिदासाने एका तरुण स्त्रीकडे कामवासनेने पाहिले. श्री चैतन्य महाप्रभू इतके कठोर शिस्तीचे होते की त्यांनी छोटा हरिदासाला आपल्या निकटस्थ पार्षदांच्या सहवासातून तत्काळ बहिष्कृत केले. श्री चैतन्य महाप्रभू त्याला म्हणाले, भवबंधनातून मुक्त होण्याची उत्कट इच्छा असणाऱ्या आणि आध्यात्मिक स्तरावर स्वतःची उन्नती करून स्वगृही भगवद्धामात प्रवेश करू इच्छिणाऱ्या मनुष्याने इंद्रिय तृप्ती करता भौतिक संपत्तीचा आणि स्त्रियांचा उपभोग तर घेऊच नये. एवढेच काय, पण त्याने त्यांच्याकडे तशा वृत्तीनेही पाहता कामा नये.
कामुक दृष्टीने त्यांच्याकडे केवळ पाहणे देखील इतके निंद्य आहे की अशी कुवासना उत्पन्न होण्यापूर्वी त्याने आत्महत्या करणे अधिक बरे होईल. हरे याप्रमाणे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता इकडे तो छोटा हरिदास नावाचा एक महाप्रभूंचा भक्त होता. तर हे संन्यासी दारोदारी भिक्षा मागायला जायचे. तर एकदा तो भिक्षा मागायला गेला. चैतन्य महाप्रभूंची एक स्त्री भक्त होती आणि ही वयोवृद्ध असल्यामुळे तिने घरी स्वयंपाक करण्यासाठी आणि एक बरोबर कोणी राहायला पाहिजे यासाठी तिने एका तरुण मुलीला ठेवलेलं होतं. आणि हे जे छोटा हरिदास होते हे बरोबर त्या घरी गेले आणि इकडे आपल्याला काय सांगितलंय शिला हे चैतन्य महाप्रभूंनी की स्त्रियांच्या ते जवळ सुद्धा म्हणजे स्त्रिया त्यांना लांबूनच नमस्कार करायचे. आणि या नियमांबद्दल संन्यासींनी जे स्त्रियांबद्दलचे हे नियम पाळले पाहिजेत याच्यामध्ये त्यांची कडक शिस्त होती. आणि त्यांना जेव्हा समजलं की हरिदास बरोबर या त्यांच्या भक्ताच्या घरी गेलेले आहे जिकडे एक तरुण मुलगी आहे, तर हे त्यांना अजिबात आवडलं नाही. म्हणून त्यांना सांगितलं की आतापासून तू माझ्या सहवासात अजिबात यायचं नाही आणि तू जा आता बाहेर इकडनं. तेव्हा हरिदासांना छोटा हरिदास म्हणतात त्यांना इतकं वाईट वाटलं की त्यांनी आत्महत्या केली. तर म्हणजे तरी देखील चैतन्य महाप्रभू हे एवढे कडक होते. नियम म्हणजे नियम. आता आपण पुढे हे सांगते. आता नम्रता त्याच्या पुढचाच पॅरेग्राफ आहे. दैवी ज्ञानयोग प्रकृतीमध्ये स्थित असलेल्या मनुष्याचा नम्रता हा सुद्धा एक गुण आहे. दैवी प्रकृतीमध्ये स्थित असलेल्या मनुष्याचा नम्रता हा सुद्धा एक गुण आहे. आणि केवळ नम्रता म्हणूनच तो घरोघरी केवळ माधुकरी मागण्यासाठी न जाता गृहस्थांना प्रबुद्ध करण्यासाठी आणि त्यांना कृष्ण भावनेचा प्रचार करण्यासाठी जातो. हे संन्यासाचे कर्तव्य आहे. एखादा संन्यासी जर खरोखरच प्रगत असेल आणि त्याला आध्यात्मिक गुरूंचा आदेश असेल तरच त्याने सबळ शास्त्र प्रमाणासहित आणि ज्ञानासहित कृष्ण भावनेचा प्रचार करावा. जर तो याप्रमाणे प्रगत नसेल तर त्याने संन्यासाश्रमाचा स्वीकार करू नये. मनुष्याने पुरेशा ज्ञानाअभावी जर का संन्यास आश्रमाचा स्वीकार केला असेल तरी त्याने ज्ञानाचे अनुशीलन करण्याकरिता अधिकृत आध्यात्मिक गुरुकडून श्रवण करण्यात पूर्णतः संलग्न झाले पाहिजे. संन्यासाकडे अभय, सत्व संशुद्धी आणि ज्ञानयोग हे गुण असणे अत्यावश्यक आहे. हरे कृष्ण. तर बघितलं संन्यासी म्हणजे काय की त्याला ज्ञान हे असलंच पाहिजे. इतकं ज्ञान असलं पाहिजे की तो दुसऱ्यांना पटवून त्याला सांगण्याची कला हवी असायला पाहिजे की तुम्ही संकीर्तन करा, जप करा किंवा भागवतम वाचा. म्हणजे त्याची इतकी श्रीकृष्णावर श्रीकृष्णाच्या नामावर एवढी खात्री पाहिजे की हीच गोष्ट तो इतरांना सुद्धा पटवून देऊ शकला पाहिजे. असा खरा म्हणजे हा गुण आहे संन्यासाचा. आता पुढे आपण वाचूया. दम दम म्हणजे आत्मसंयम. या गुणाविषयी सांगायचे झाले तर आत्मसंयम हा केवळ इतर आश्रमियांकरता आहे असे नव्हे, तर तो विशेष करून गृहस्थाश्रमियांकरिता आहे. गृहस्थाश्रमीय पुरुष पत्नी सोबत राहत असला तरी त्याने आपल्या इंद्रियांचा अनावश्यक मैथुनाकरता उपयोग करू नये. कामजीवनाच्या संदर्भात गृहस्थांवर सुद्धा बंधने आहेत. कौटुंबिक जीवन जगणाऱ्या पुरुषाने केवळ प्रजोत्पादन करण्याकरिताच मैथुन करावे. जर त्याला संतती नको असेल तर त्याने आपल्या पत्नीशी संभोग करू नये. आधुनिक समाज मुलाचे दायित्व टाळण्यासाठी गर्भ प्रतिबंधक किंवा त्याहूनही निंद्य साधनांचा उपयोग करतो आणि कामजीवनाचा अनिर्बंध उपभोग घेतो. हा दैवी गुण नसून आसुरी गुण आहे.
आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करू इच्छिणाऱ्या प्रत्येक मनुष्याने आणि अगदी गृहस्थाश्रमीय पुरुषानेही संभोग जीवन संयमित केले पाहिजे आणि श्रीकृष्ण सेवे व्यतिरिक्त इतर कोणत्याही कारणाकरता मुलांना जन्म देऊ नये. मनुष्य जर कृष्ण भावना भावित होऊ शकतील तर अशा मुलांना जन्म देऊ शकत असेल तर तो शेकडो मुलांनाही जन्म देऊ शकतो. मात्र अंगी अशी योग्यता नसल्यास त्याने केवळ इंद्रिय तृप्तीकरिता संभोग करू नये. हरे कृष्ण. म्हणजे हरे कृष्ण. आपल्याला लक्षात येतं की आपल्याला कृष्ण भावना भावित मुलांनाच जन्म दिला पाहिजे किंवा मुलांना कृष्ण भावना दिली पाहिजे आपण. हे एका आई वडिलांचं कर्तव्य आहे आणि ते जर कर्तव्य ते करू शकले नाही तर त्यांनी आई वडील होऊ नये हे आपल्याला इकडे थोडक्यात सांगितलंय. आता पुढे यज्ञाबद्दल दिलेलं आहे. मग आपण आता त्याच्या 2 पॅरेग्राफ्स नंतर तपस्या ही विशेष तपस्या करून निवृत्त जीवनासाठी आहे. मनुष्याने आयुष्यभर गृहस्थाश्रमीय राहू नये. त्याने सदैव ध्यानात ठेवले पाहिजे की जीवनाचे ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास असे 4 आश्रम आहेत. म्हणून गृहस्थ जीवनानंतर त्याने निवृत्त झाले पाहिजे. जर मनुष्याचे आयुष्य 100 वर्षाचे असेल तर त्याने 25 वर्षे ब्रह्मचारी, 25 वर्षे गृहस्थ, 25 वर्षे वानप्रस्थ आणि उर्वरित 25 वर्षे संन्यासाश्रमात व्यतीत करावी. हे वैदिक धार्मिक अनुशासनाचे नियम आहेत. गृहस्थाश्रमातून निवृत्त झालेल्या मनुष्याने शरीर, मन आणि जिव्हा यांचे तप केले पाहिजे. हीच तपस्या होय. संपूर्ण वर्णाश्रम धर्म हा तपस्या करण्याच्या दृष्टीने रचण्यात आला आहे. तपस्येविना मोक्षप्राप्ती करता येत नाही. जीवनात तपस्येची आवश्यकता नाही आणि मनुष्याने तर्क करणे चालू ठेवावे म्हणजे सर्व काही चांगले होईल ही कल्पना वेदांमध्ये आणि भगवद्गीतेतही सांगितलेली नाही. अशी मते अधिकाधिक अनुयायी गोळा करण्याच्या मागे लागलेल्या तथाकथित आणि भोंदू अध्यात्मवाद्यांनी निर्माण केली आहेत. त्यांना वाटते की काही बंधने, नियम आणि विधिविधाने जर ठेवली तर लोक आपल्याकडे आकृष्ट होणार नाहीत. म्हणून ज्यांना केवळ प्रदर्शनाकरिता धर्माच्या नावाखाली अनुयायी गोळा करण्याची इच्छा असते ते आपल्या शिष्यांच्या तसे स्वतःच्या जीवनावरही निर्बंध घालत नाहीत. तथापि हा सर्व प्रकार वेदसम्मत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढे अहिंसेबद्दल वाचायचं आहे. अहिंसा म्हणजे मनुष्याने कोणत्याही जीवाच्या उत्क्रांतीमध्ये बाधा आणू नये. त्याने असा विचार करू नये की शरीराच्या हत्येनंतरही आत्मा कधीच मारला जात नसल्यामुळे इंद्रिय तृप्तीकरता पशूंची हत्या करण्यात काहीच चुकीचे नाही. धनधान्ये, फळफळावळे, दूध दुभत्याचा विपुल पुरवठा असूनही आजकाल लोक मांसाहार करण्याच्या अधीन झाले आहेत. पशु हत्या करण्याची मुळीच आवश्यकता नाही. हा आदेश सर्वांकरिताच आहे. अन्य कोणताही पर्याय नसताना मनुष्य पशुवध करू शकतो, परंतु तो पशु ही यज्ञार्पणच करावा. मानव समाजासाठी विपुल प्रमाणात अन्नधान्याचा पुरवठा असल्यामुळे जे लोक आत्मसाक्षात्कारामध्ये प्रगती करू इच्छितात त्यांनी पशूंची मुळीच हिंसा करू नये. वास्तविक अहिंसा म्हणजे कोणत्याही प्रगतीला प्रतिबंध न करणे होय. एका पशु योनीतून दुसऱ्या पशु योनीत असे उत्क्रांती करणारे पशु देखील उन्नतीच करत आहेत. जर एखाद्या विशिष्ट प्राण्याचा वध केला तर त्याची प्रगती खंडित होते. जर एखादा पशु विशिष्ट प्रकारच्या शरीरामध्ये अमुक दिवस आणि अमुक वर्षासाठी राहत आहे आणि अकालीच त्याला मारले गेले तर त्याला दुसऱ्या योनीमध्ये उन्नत होण्यासाठी त्याच प्रकारच्या देहात पुन्हा येऊन उर्वरित दिवसांचा कालावधी पूर्ण करावा लागतो. म्हणून मनुष्याने स्वतःच्या जिव्हा लवल्याला शमवण्याकरिता पशूंच्या उत्क्रांतीला प्रतिबंध करू नये. हीच अहिंसा होय. हरे कृष्ण. बघा म्हणजे किती डीप शिला प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय की जेव्हा आपण पशुची हत्या करतो तेव्हा आपण आपल्या हातात जणू काही सगळं घेतो आणि त्या पशुला आपण म्हणजे किती त्रास होतो. एक तर आपण मांस खातो, आपलं तर काहीच आपली प्रगती होणार नाही, पण या आत्म्याला परत त्या देहामध्ये जो पिरियड त्याच्यासाठी दिलेला आहे किंवा जो उर्वरित काळ आहे त्यासाठी त्याला पुन्हा त्या शरीरात ते शरीर
ते शरीर दिलं जातं. तर त्यांनी डिटेलमध्ये सांगितलंय की पशु हत्या म्हणजे त्या पशुला सुद्धा काय कशातून परत जावं लागतं. तर अशा तऱ्हेने सगळं डिटेलमध्ये शिल प्रभुपादांनी सांगितलंय. आता आपण अक्रोध तो पॅरेग्राफ आहे ना, अक्रोध म्हणजे हा क्रोध सापडलं. संयमन करणे होय. क्रोधाला कारणीभूत अशी गोष्ट घडली तरी मनुष्याने सहनशील असले पाहिजे, कारण एकदा तो क्रोधित झाला की त्याचे संपूर्ण शरीर दूषित होते. क्रोध हा रजोगुणाचा तथा कामवासनेचा परिणाम आहे. म्हणून दिव्य अवस्थेत स्थिर असणाऱ्या साधकाने स्वतःला क्रोधापासून आवरले पाहिजे. अपैशुनम म्हणजे मनुष्याने इतरांमध्ये दोष पाहू नये किंवा विनाकारण त्यांची चूक सुधारण्याचा प्रयत्न करू नये. अर्थात एखाद्या चोराला चोर म्हणणे हा काही अपराध नव्हे, परंतु आध्यात्मिक जीवनात प्रगती करू इच्छिणाऱ्या साधकाने एखाद्या प्रामाणिक मनुष्याला चोर म्हणणे ही अत्यंत अपराधपूर्ण गोष्ट आहे. ही म्हणजे मनुष्याने विनयशील असावे आणि कोणतेही घृणास्पद कार्य करू नये. अचापलम अर्थात दृढ निश्चय म्हणजे मनुष्याने एखादी गोष्ट प्राप्त करण्याच्या प्रयत्नात कधीही क्षुब्ध किंवा वैफल्यग्रस्त होऊ नये. कोणताही प्रयत्न करताना अपयश येऊ शकते, पण मनुष्याने त्यामुळे खिन्न होऊन जाऊ नये. त्याने धैर्याने आणि दृढ निश्चयाने प्रगती केली पाहिजे. हरे या कृष्ण. ठिकाणी हरे कृष्ण. तर इकडे त्यांनी अक्रोध क्रोध आपण केला नाही पाहिजे. क्रोध केल्याने इकडे त्यांनी खूप माईल्ड शब्द वापरलेला आहे की तुमचं पूर्ण शरीर दूषित होतं. तर आपल्याला माहितीच आहे, जेव्हा आपण खूप राग करतो किंवा आपली वृत्तीच असते सारखा एकसारखा क्रोध करायची, की आपल्यामध्ये काही केमिकल्स रिलीज होतात आणि हे जे हॉर्मोन्स असतात किंवा हे जे केमिकल्स असतात त्यांनी आपल्या शरीराची जी मेटाबॉलिझम आहे ती बिघडते. आणि अशा तऱ्हेने आपल्यावरच, म्हणजे आपण राग नेहमी दुसऱ्यांवर काढत असतो, पण जेव्हा आपण दुसऱ्यांवर राग काढतो तेव्हा आपल्यावर तो पहिल्यांदा त्याचा आपल्यावर उलटतो, रादर आपल्याला पहिल्यांदा त्रास होतो आणि मग त्या दुसऱ्याला होतो. म्हणतात ना, समजा जर आगीचा गोळा आपण हातात धरला दुसऱ्यावर फेकायला तर अगोदर आपला हात जळतो. तर तेच इकडे सांगितलं की तुमचं पूर्ण शरीर जे आहे ते क्रोधाने दूषित होतं. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं अपैशुना म्हणजे इतरांमध्ये दोष पाहू नये. तर याच्यावर मी तुम्हाला एक छान गोष्ट सांगते. किती वाजले आता? 5 वाजायला आले. चालेल ना. तर अपैशुनम हे तर 1 ते 3 तरी आपण आता संपूया अध्याय, कारण हे खूप मोठे आहेत आणि याला थोडस जरा आपण चांगलं समजून घेतलं ना हे प्रत्येक जे गुण आहेत की मग ते आपण त्याचं आचरण करू शकतो. तर जेव्हा बघा जास्त करून बायका जेव्हा गॉसिप करत असतात की हा असा आहे किंवा हा तसा आहे, ही बाई तशी आहे, जे काय चालतं गॉसिप मध्ये, तर तेव्हा काय करतो, ज्या बाईबद्दल आपण वाईट बोलतोय तिचं कर्म आपण घेतोय, तिचं जे वाईट कर्म आहे ते आपण घेतोय, थोडासा भाग का होईना तो आपण घेतोय. तर पुराणांमध्ये ही गोष्ट आहे ती मी तुम्हाला आता सांगते की एक राजा होता, तो खूप दान करायचा. तर एके दिवशी त्यांनी ठरवलं की आज मी अन्नदान करीन आणि सर्व त्याच्या राज्यात समजलं की आज राजा अन्नदान करणार आहे. तर खूप ब्राह्मण वगैरे अन्नदान चालू होतं म्हणून ते आले आणि राजा स्वतः उभा होता आणि प्लेटमध्ये ताटामध्ये तो स्वतः वाढत होता, ताट भरून प्रत्येकाला तो देत होता. याच वेळेला काय झालं, आकाशातून एक घार चालली होती आणि त्या घारीच्या मुखामध्ये किंवा चोचीमध्ये एक साप होता. तिने सापाला मारलं होतं आणि चोचीमध्ये धरलं होतं. आणि जेव्हा ती चालली होती तेव्हा तिने चोचीत जरा घट्ट धरलं असेल, त्या सापाच्या मुखातून विष
खाली पडलं आणि बरोबर राजा जिकडे भात घालत होता नाही तर आमटी घालत होता त्याच्यावर ते विष पडलं. राजाला काही समजलं नाही आणि त्यांनी एका ब्राह्मणाला ते ताट दिलं आणि त्या ब्राह्मणाने प्रसाद वगैरे खाल्ला आणि प्रसाद खाल्ल्यानंतर तिकडेच तो मेला, मरण पावला. आणि मग हे बघितल्यावर राजा घाबरला की काय झालं एकदम याला, का हा मरण पावला, काय झालं. आणि आता इकडे यमराजाचा असिस्टंट चित्रगुप्त आहे. तर चित्रगुप्त प्रत्येक जीवात्म्याचे जे पाप कर्म आहे ते लिहून ठेवतो. मग त्याला कुठे जावं लागेल, काय काय शिक्षा भोगावी लागेल, हे सगळं त्याचं डिपार्टमेंट आहे. मग चित्रगुप्ताला समजत नाही की आता हा ब्राह्मण मेला, याचा पाप मी कोणाला देऊ, कोणाच्या अगेन्स्ट, नावाच्या अगेन्स्ट हे पाप लिहू. मग हे पाप काय राजाने केलंय का? नाही, राजाचं तर इंटेन्शन्स खूपच शुद्ध होते. त्याच्या मनामध्ये कधी असं नाहीच आहे की कोणाला मी विष देऊन मारीन, हे तर नाहीच आहे. तो शुद्ध मनाचा आहे, चांगला आहे, पुण्यात्मा आहे. मग राजाच्या नावा अगेन्स्ट मी हे पाप लिहित नाही. मग कोण आहे? मग ती घार आहे का? घारीचं नाव लिहू का? नाही, ती घार काय करत होती, घारीचं नाव मी कसं लिहू, ती तर तिचं अन्न घेऊन चालली होती. मग तो विचार करतो मी ते सापाच्या नावाच्या अगेन्स्ट लिहू का, की सापाच्या विषामुळे हा मेला, पण तो साप मेलेलाच होता म्हणून सापाचंही नाव लिहिता येत नाही. मग तो म्हणाला आता तर मला काही सुचत नाही, म्हणून ही मॅटर मी पेंडिंग मध्ये ठेवतो. म्हणून त्यांनी काही लिहिलं नाही आणि 2-3 दिवस तो बघत होता काय चाललंय. तर या राजवाड्यात ते अन्नदान चालूच होतं. काही वेळाने त्या राज्यामध्ये 4 माणसं आली आणि त्यांना समजलं की इकडे अन्नदान चालू आहे. मग ते एक वृद्ध स्त्री होती, त्या वृद्ध स्त्रीला त्यांनी विचारलं की इकडे राजवाडा कुठे आहेत, तिकडे अन्नदान चालू आहे का? मग तिने सांगितलं हो, अन्नदान चालू आहे. मग आम्ही त्या राजवाड्यात कसं जाऊ? मग ती डायरेक्शन सांगते कसं जायचं तुम्ही. आणि मग ती त्यांना सांगते अहो तुम्ही तिकडे जायचंय का, नक्की जायचंय का तुम्हाला? तिकडे एक ब्राह्मण मेला आणि राजाने ही हत्या केली आहे आणि तो जो राजा आहे तो ब्राह्मणांची हत्या करणारा आहे. तर नक्की जायचंय का तुम्हाला, जायचंय का तुम्हाला? तर याला म्हणतात दुसऱ्यांमधले दोष काढणे, पैशुनम त्याला म्हणतात, जे खूप खूप धोकादायक आहे. चित्रगुप्त हे सगळं बघत होता, ऐकत होता. इमिजिएटली चित्रगुप्तानी काय केलं की हे जे पाप ब्राह्मण हत्या झाली होती त्याच्या अगेन्स्ट या बाईचं नाव लिहिलं, ही जी वृद्ध स्त्री होती तिचं नाव लिहिलं. तर यासाठी आपण दुसऱ्यांमध्ये कधीही दोष काढू नये किंवा दुसऱ्यांमध्ये जे दोष असतील त्यांची वाचा कधीच करू नये, कारण थोड्या स्मॉल पर्सेंटेज मध्ये आपण ते त्यांचं पाप घेत असतो. तर आपण कधीही दुसऱ्यांमध्ये चुका काढू नयेत. अपैशुनम, जे चांगलं आहे तेच आपण घ्यावं, जे चांगलं नाही ते कधीच घेऊ नये. तर अशा तऱ्हेने हे जे सगळे गुण आहेत, दैवी गुण आहेत, खूप महत्वाचे आहेत आणि ते जाणून आपण तसं आचरण केलं पाहिजे. आता तेजसचा जो पॅरेग्राफ आहे ना, या ठिकाणी योजिलेला तेजस हा शब्द क्षत्रियांकरिता आहे. दुर्बळांना अभय देण्यास समर्थ होण्या इतपत क्षत्रियांनी बलशाली असले पाहिजे. आपण अहिंसक आहोत असे त्यांनी कधीच दाखवू नये. हिंसेची आवश्यकता असल्यास त्यांनी हिंसा करण्यास तत्पर असले पाहिजे. तथापि जो मनुष्य आपल्या शत्रूचे दमन करू शकत असेल तो विशिष्ट परिस्थितीमध्ये क्षमावान होऊ शकतो. तो लहान सहान अपराधांना क्षमा करू शकतो. तर
क्षत्रिय म्हणजे ते कसे पाहिजे की जर एखादा खरोखर त्यांना शरणागती आला आणि त्यांना समजलं की बाबा हा जो माणूस आहे हा परत असं कृत्य करणार नाही, तिकडे त्यांनी क्षमा केली पाहिजे, त्यांना माफ केलं पाहिजे आणि जिकडे गरज आहे तिकडे हिंसा केलीच पाहिजे. धर्मरक्षणासाठी त्यांनी हिंसा करणं आवश्यक आहे. आता त्याच्यानंतरचा जो पॅरेग्राफ आहे ना, सेकंड लाईन, नातीमानिता. हा, नातीमानिता अर्थात मानाची अपेक्षा न करणे हा गुण वर्णाश्रमातील सर्वात निम्न श्रेणीच्या शूद्र लोकांसाठी आहे. त्यांनी व्यर्थ प्रतिष्ठेने किंवा मानाने गर्विष्ठ होऊन जाऊ नये आणि आपल्या श्रेणीला अनुरूप असेच राहावे. सामाजिक सुव्यवस्था राखण्यासाठी शूद्रांनी उच्च वर्णातील लोकांचा आदर करावा हे त्यांचे कर्तव्य आहे. हरे या कृष्ण. ठिकाणी हरे कृष्ण. तर हे जे गुण आहेत हे सर्व दैवी गुण आहेत. हे 26 दैवी गुण आहेत. आता पुढच्या म्हणजे उद्या आपण इतर गुण बघूया जे आसुरी गुण आहेत. हे आसुरी गुण कसे असतात, काय असतात ते आपण बघूया. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? तर तुम्ही विचारू शकता. कुमुद माताजीनी जो हे दिलाय फॉर्म तो भरला ना तुम्ही? हो भरला. मी रेकॉर्डिंग जरा बंद करते.